आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी. मग वाट कसली बघताय? आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. भगवतीनगर समुद्र किनाऱ्यावर कालवं काढत असताना आलेल्या मोठ्या लाटेसोबत भाटकरवाडा येथील महिला समुद्रात कोसळली. अचानक समुद्रात वाहून जाणाऱ्या 35 वर्षीय महिलेला मिल्के कुटुंबाच्या तत्परतेमुळे आणि दाखवलेल्या अफाट धाडसामुळे जीवदान मिळालंय. सबीला भाटकर असं प्राण वाचवण्यात आलेल्या महिलेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सबीला भाटकर या भगवतीनगर येथील समुद्रात कालवं काढण्यासाठी गेल्या होत्या. मात्र अचानक आलेल्या मोठ्या लाटेच्या धक्क्यानं त्या समुद्रात कोसळल्या. समुद्राच्या पाण्याच्या तीव्र प्रवाहामुळे त्या अचानक खोल पाण्यात वाहून जाऊ लागल्या. या गंभीर प्रसंगी त्यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या मिल्के सर आणि गौरी मिल्के यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. त्यांनी क्षणाचा विलंब न लावता तातडीने बुडणाऱ्या महिलेला वाचवण्यासाठी धाव घेतली. तरुण करण मिल्के यानं स्वतःच्या जीवाची अजिबात पर्वा न करता थेट समुद्राच्या उधाणलेल्या पाण्यात उडी घेतली. समुद्रातील तीव्र प्रवाहात पोहोच जाऊन करणनं सबीला भाटकर यांना सुखरूपपणे पाण्याबाहेर काढलं. बचावलेल्या सबीला भाटकर यांना उपचारांसाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. संकटावेळी मिल्के सरांचं अचूक मार्गदर्शन आणि करणनं दाखवलेलं असीम धैर्य, तत्परता व मानवतेची भावना खरोखरच कौतुकास्पद आहे.